श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 2. ओम नमो भगवते आदिनाथाय. श्री गणेशाय नमः. आदिनाथाय नमः. दत्तात्रयाय नमः. नमो नंगेराया. जय जयाजी गणनायका. विश्वनाथा विश्वव्यापका. जगद्वंद्या विश्वचालका. नमो नमो. नमो नमो श्री एकदंता सद्गुरुनाथा अनंता. दयासागरा भगवंता भक्त कृपाळू. गौरी सुता तू गणपती. विघ्ननाशना मंगलमूर्ती. बुद्धिदाता जगतपती. नमो तुझ. आदिनाथा शिव शिवा. गुरु दत्तात्रया माधवा. श्री नंगे स्वामी केशवा दया सिंधू. परब्रह्मा सद्गुरुनाथा. नंगेराया गुरुदैवता. दयासागरा विघ्नहर्ता कृपा करी. सद्भक्तांच्या संकटी धावूनी एसी जगजेठी. बुद्धी देसी समसृष्टी पुराणी ब्रीद. बुद्धी ज्ञानाचा सागर देता झाला निजवर. परी मज पडे विसर धाव गणराया. ज्ञान देता झाला नंगा सार. स्थिर बुद्धी वाहे गंगा नीर. कर्मयोग अभंग थोर ग्रंथ रची येला. काटे पूर्णाच्या तीराशी ज्ञान मिळाले दासासी. ओवी रची गुरुपदाशी दास उभा. गुरुपदी मस्तक ठेंगणा. संथ मार्गाच्या मुख्य खुणा. कथिता झाला गुरु राणा नंगे स्वामी. संथ मार्ग समुद्र लहर. जीवन ज्ञान भरले अपार. ज्ञानामध्ये सर्वच सार मृगजळ. मृगजळ ज्ञान दिसे स्वरूप रूप तया नसे. दृष्टीमध्ये सर्वच भासे न दिसे पाहता. पाहण्याचे ज्ञान नाही. रूपामध्ये रूप नाही. शक्ती भक्तीचा देह नाही. रूप अरूप. रूपारूप सकळा न वसे. ज्याचे कर्म त्यासी दिसे. परी अंतरासी वसे न येई हाता. हाती धरवल्या जाईना. ध्यानी दृष्टीमध्ये वसेना. प्रारब्ध कर्माचे चालेना. सहज येई सहजा सहज ज्ञान दृष्टी. दृष्टीमध्येच वसे सृष्टी. संथ मार्ग नाही कष्टी. नको प्रारब्ध नको कर्म वर्म धर्म राशी. अंतेज तेज स्वरूपाशी. मूळचाच बनला देहासी सर्व तयात. तया नाम समुद्र भुवन. कैसा ठेवावा उचलून. दुजा कैसा साठवेल पूर्ण मूळचाची. आकाशी भानू दिसे दृष्टीत. कैसा आनावे पृथ्वी तत्वात. कोणी पाहिले या जगात सांगावे लवकरी. पृथ्वीत नसे मेघ गर्जना. पाऊस कैसा नभी जाणा. हिरागार गोटी आड राणा सांगता येईल. अगा जन्म जया परी. समुद्र समुद्रच लहरी. लहरी मध्ये लहर अंतरी. जेथच्या तेथ. ज्या ज्या ठाई पाहणे पाहासी. नाही रूपासी रूप तयासी. सांगता न येई कोणासी सांगाती याला. प्रथम आत्मा गुरु ज्ञान. साधिता साधिले बंधन. साठविला संकृत भुवन. नाही आकाशी पाताळी. पंचतत्व पंचप्राण. प्राण आत्मा वायू निर्माण. अग्नी प्रवेशला परिपूर्ण. त्रिगुण घटाशी. समुद्राचा शून्य आकार. रजोगुण तमोगुण सार. सत्वबोधात जलचर नाही विसंगती. सद्गुरु काया कोणासी. भक्त ज्ञान वैराग्यासी. वैराग्य सम स्वरूपासी. समुद्र आकार. संत मार्ग नाही जाण्याला. जेथच्या तेथेच आटला. परकाया प्रवेशला जलचरी. त्रिगुण आत्मा भरला घटात. शून्य समुद्र नंगा देहात. देही विदेही तोच रूपात. बोलती स्वामी. स्वामी बोलती पुराणार्थ. समुद्र मर्यादा नाही समर्थ. तेथे कैसा प्रारब्ध किमर्थ काय किंमत. समुद्रासी किंमत असती. घेणे देणे कैसी कीर्ती. घेणारा कोण जगतपती. भाव कसला. संथ मार्गात वसला. तोच माझा मीच भला. प्रारब्ध नसे गणतीला. नसे किंमत. वैराग्य भाव संथच नाव. नाही त्यासी नाव गाव. जलचरात माझा ठाव. मी नंगे स्वामी. सांग तसे तुझ कारण. सांडूनी काया गळले ज्ञान. सत्पुरुष नाही जीवन अमर कैसा. अमर काया समुद्राची. शाई लेखणी योगी याची. समुद्र दौत भक्त रूपाची. पृथ्वी कागद. पृथ्वी कागद पडेल थोडा. गंगा यमुना दृष्टी गुडगुडा.
योगी ज्ञानात बसवी पगडा रूप सत्कर्मी कर्ण विकर्ण मन भावात त्रिकूट माया विभंगमात शिखरी ज्ञान कळस त्यात देऊळ मंदिरी आत्मज्ञान मंदिरात दत्त गुरु कैलासात अंतर्दृष्टी नागनाथ शंखध्वनी शंखध्वनी नाद बाहेर वाद्ये वाजती ज्ञानात सार ताल तंबोरा नाकसर वाजे बंसरी बंसरीच्या नादे भुजंग शेष डोलतो पद्मीन अंग कैलासपती तयाचे सोंग ओम कंठी ओम आकडा सहस्र इंद्रिय अटपीठ मध्यस्थी होय भूपाल त्रिकुटासी न माय ना मिले ना मदत्त दत्तात्रेय नाम त्रिवाचा मध्यभाग सर्व साचा सगुण निर्गुण अनुर्वाचा ओम प्रगती ओम पासून सर्व निर्माण कारण देह स्थूला ज्ञान असंभवित समसमान सगुण उत्पत्ती संथ सागराचे ज्ञान सगुण निर्गुण निर्माण भेदाभेद सकळ जन ज्याचे त्याला ज्याचा भेद तयापाशी भाव भक्ती लागली त्यासी नीच उच्च मनी मानसी झाले निर्माण सगुण निर्गुण दोघे जण दोघांमध्ये भेद निर्माण गुरु शिष्य लक्षण जगामध्ये सगुण म्हणतो निर्गुणासी आकार आहे मजपाशी निराकार काय करीसी समर्थ कोण निराकार देई उत्तर सगुण साचा मूळ ओंकार तेथे होतो मी निर्विकार माझी उत्पत्ती निराकार जरी होता अहम ब्रह्म तुझा पिता सगुण माया मी हंता माया मोठी आपण दोघे सखे भाऊ ज्ञान विज्ञान तेथेच पाहू सम समान दृष्टी घेऊ आपण एक जीवाशिवाचे भांडण कर्म करिता वैराग्य दोन सत्य असत्य झाले निर्माण पाप पुण्य राशी पाप पुण्याचा संसार सारा जगामध्ये चालला विक्रा दुर्वासना सत्याचा बकरा काम क्रोधा जीव शिव अंतरी अंतरात भाव प्रेम सुखाचा तो राघव दोघांमध्ये दोघे भांडती तिसरा निर्गुण त्रिगुण माझा मी कोण माझे मला नाही ज्ञान सव्यती प्रार्थ ओम प्रार्थ शिवशक्ती काम क्रोधा देई भक्ती दुर्वासनेची होई मुक्ती सगुणाचा सार शिवशक्ती मूळ संसार दोघांपासून सर्वच सार पुढे गुणकर्माचा परिवार निर्माण दोघे सद्गुणाचे सत्य ज्ञान ज्ञान योग होई सावधान सत्य ज्ञान त्याचे परिपूर्ण सत्कर्म त्यासी सत्य ज्ञान सत्कर्म सार कर्मापासून सत्य संसार संसारात भक्ती थोर भाव सत्य त्याचा सद्भावाच्या राही अंतरी कर्म वर्म गुण संसारी भाव भक्तीत देव अंतरी मूळ सत्याचे सत्य आहे पूर्वीपासून तेथे नसती दुर्गुण खंड विखंड होती पूर्ण नाश दुर्गुणांचा नाही टिकाव भक्ती ज्ञान कर्म अनुभव शक्ती भक्ती विरक्तीच देव बळकट श्रद्धा गुणकर्माचे ऐका वर्णन जैसे गुण तैसे कर्म जाण गुणा होती दोष निर्माण कर्म तैसे गुणकर्मा परी दोष तेथेच सत्य होई उदास पापा होई वाढ तयास शिरली दुर्बुद्धी शिरली घरा सत्य फिरले माघारा न समजे परमेश्वरा कैचा भाव तेथे नसे भक्ती भाव भूत दिसता म्हणती देव पाप कर्मी सदा हाव चांडाळ कर्मी चांडाळाची चौकडी सारखीच बनली जोडी कर्म वर्म लागली गोडी एका रूपात पाप मिळाले पापात दुर्बुद्धी शिरली तयात परमार्थासी मारिलात देव वेगळा अति झाले जेव्हा पाप तेव्हाच होईल अनुताप दुर्बुद्धीचे भरले माप शेवट झाला पापा झालासे शेवट सद्भक्ती पाहे वाट कर्म वर्म सत्य बोभाट मिळे भक्तीसी सद्भाव आला घरासी अंतरी आनंद आनंदासी जय जयकार वाचेसी सदा आनंद सुख तयाचे भोग संपले केल्या कर्माचे पुण्य लाभले सत्कर्माचे सत्कर्मी गोडी सत्कर्माची लागली गोडी प्रपंचात ज्ञान आवडी
भाव भक्तीसी कदा न सोडी शोधी गुरु मार्ग। गुरु मिळाला ज्ञान पंडित, शिष्य तैसाच अनुग्रहित, ज्ञान तैसेच हृदयात भ्रम अंतरी। वाचेने सांगती ज्ञान, अंतरी नाही समाधान, पांडित्याचे हेच लक्षण, सत्य ज्ञान वेगळे। आपण नाही तरला, शेवटी स्वयेची बुडाला, दांभिक ज्ञान जगाला सांगे मोठेपण। ज्याच्या अंगी ज्ञानाचा ताठा, काम क्रोधा फुटती वाटा, सत्य ज्ञानाचा आहे तोटा दंभाचारी। दंभाचारी करी ना गवण, भोळ्या भाविका सांगे ज्ञान, तयामध्ये नाही ज्ञान लेणे मुद्रिकेचे। सर्वांगी मुद्रेचे लेणे, अमावस्ये देवासी बोले, जैसे शिलांगणाचे सोने व्यर्थची सर्व। अंगासी लावी विभूत, तरी का होई शंकर प्राप्त, जाणावे स्मशानी भूत सोंग जैसे। स्मशान वैराग्य अंगात, शंकर नाम सदा वाचित, कैसा पवित्र होई जगात उद्धार कैसा। दंभाचार्याच्या पहा नादाने, वेडे पिसे होती शहाणे, जगी मिरविती ज्ञान पुराणे परिभ्रष्ट। जगी भ्रष्ट जयाचे ज्ञान, त्यासी गुरु कैसा पावन, न मिळे परमार्थी ठिकाण ना गवण शेवटी। ऐसी यासी म्हणावे कैसा भला, संसारी परमार्थी मुकला, दोन्ही मार्गी वाया गेला नरदेहा येऊनी। सत्य ज्ञान आहे कठीण, म्हणून ईश्वराचे स्मरण, धरावे श्री गुरुचे चरण लीन होऊ निया। दीन वृत्ती जयाची अंतरी, भाव भक्ती ज्ञान ईश्वरी, स्तवन करी सदा वैखरी सद्गुरु भेटे। भेट होई गुरु निधान, ज्ञान विज्ञान समसमान, ईश्वराशी सदा निमग्न, सत्य तोची। सत्य तोच या जगात, द्वैत कर्म नसे देहात, भेदभाव कैसा तयात समसमान जगी। ऐसी जयाची झाली भावना, संसार बनविला पूर्ण ज्ञाना, भवसागराच्या मिळती कुणा सत्कर्माशी। सत्कर्म ध्यानी जगात, दुजा विचार नसे मनात, लक्ष ठेवी परमार्थात सत्य संसारी। संसार मिळे परमार्थात, परमार्थ श्रेष्ठ जगात, देव दैवत त्याचे रूपात, मूळ संसाराचे। झाला संसाराचा सार, संसार तोची अवतार, संसार योग युगथोर तुकोबा राया। संसार करुणी परमार्थ, कैसा झाला तयाचा स्वार्थ, संसारात मुख्य अर्थ ईश्वर नामे। नामे तरले संसारात, संसार नाम जगात, नाम संसार एका रूपात, देव संसाराचा। संसारातच देव झाला, तुकोबा राया का ओळखिला, संसारात विठ्ठल पाहिला, विठ्ठल संसार। विठ्ठल झाला संसारात, नाही लोपले या जगात, अनुभविले साक्षात पहा पंढरी। पंढरपुरी देव भक्त, दुजा नाही तेथे मुक्त, देव भक्त तेच विरक्त, समान दोघे। ऐसे असती देव भक्त, काय कळेल कोणा अर्थ, जगामध्ये तेच समर्थ पहा संसारी। संसार करावा ऐशा रीती, संत आचरले त्याच रीती, नाही त्यांना अधोगती जगी अमर। संसार तयांचा अमर, नद्यामध्ये जैसा सागर, समुद्री समुद्र संत थोर, परिवार तयाचा। जग बुडाले समुद्रात, समुद्र आला जगात, जग समुद्र एका रूपात, अनंत रूपी। अनंत रूपी रूपात, जग वसले तयात, नाव ठेविले नामात, अलग जगी। अलग नाम रूपा तरले, लक्ष 84 लक्षी वसले, दृष्टी दृष्टीसी दिसले, परी नसे ओळख। तेच रूप पाहता पाहता, दृष्टी दृष्टीसी धरी तत्वता, स्वरूप रूपी धरे देवता निजांगी। जग समुद्र किती अपार, नाही कळला समाचार, सारासार करिता विचार, न कळे ब्रह्मादिका। ज्याने केले निर्माण, तयासी न कळे पूर्ण, तैसेच त्याचे कर्म गुण, जग व्यापक तो। ब्रह्मादिकासी सर्व कळता, तया असती सर्व चिंता, त्याच कारणे अहम्मता, तैसा ब्रह्मादिक। जग आहे माझ्या रूपात, तेच रूप सर्व जगात, अहम ब्रह्म मी तयात, अलिप्त जगी। जगी आटले जगच सारे, ब्रह्मादिक ब्रह्मसारे, समसमान सर्व करे मी तो एक।
न समजे सद्गुरु वीण, कृपा पाहिजे परिपूर्ण, शिष्य पाहिजे गुरु समान, तै पूर्ण कृपा. गुरु शिष्य समसमान, तेव्हाच कळे गुह्य ज्ञान, न सांगता होई समाधान, तोच शिष्य खरा. शिष्य गुरुचा आकार नाही, कर्म करिता भान नाही, कर्म वर्म चुक नाही एका रूपात. दोघापासून एक रूप, रूपात रूप एक आरूप, पाहता पहावे रूपी रूप आकारासी. सगुणा निर्गुण एक रूप, रूपामध्ये नाही रूप, परी तोच भरला आरूप नंगे स्वामी. नंगे स्वामी प्रगट जगात, सगुण निर्गुण अलिप्त, परिरूप दिसे साक्षात, सगुण सार जो. सगुणाचा व्यवहार, कर्म वर्म सर्वच सार, ज्ञान विज्ञान कीर्ती थोर, वदतो वाणी. स्वयं बोल नंगा समर्थ, वाणी वदतो विश्वनाथ, जगामध्ये सांगे अर्थ गुरु कृपे. नंगे स्वामी समर्थ गुरु, भक्तासाठी अवतारू, संत सागर पैल पारू, स्वर सर्वा ठाई. लाटेमध्ये सर्व खुणा, सद्भक्तांच्या भरी ध्याना, त्याची येऊ दे करुणा नंगे स्वामी. नाथ नंगे स्वामी समर्था, स्वयं शक्ती तुझीच नाथा, ग्रंथी बुद्धी देई तुझी सत्ता विश्वनाथासी. विश्वनाथ स्वरूपात, अंतरी बोल साक्षात, कथन केले अध्यायात संत सागराचे. संत मार्ग ब्रह्म ज्ञान, ज्ञान विज्ञान परिपूर्ण, संसार गुण सर्वच जाण, वर्णी येले अध्यायी वर्णी येले ज्ञान, विश्वनाथ बोल पूर्ण, लिहितांना आनंदी मन तयाचे. पंडित आणि सखा राम, लिहिल्याचे करीती काम, नाथ चरणी विश्वास ठाम, दृढ भक्ती. त्रिगुण आत्मा ईश्वर खरा, भाव भक्तीचा सोयरा, देवनंगा चित्ती धरा, दास विनवतसे. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान, विश्वनाथ चरणी लीन बदली वाणी. द्वितीयोध्याय पूर्ण. ओवी संख्या 125. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः. हरे नमः.